दिस सिलेबस डिजाइन बाय शिवाजी यूनिवर्सिटी कोल्हापुर बीओएस इन केमिस्ट्री बेस पार्ट 3 एंड दिस सिलेबस इज फॉर सीबीसीएस सिस्टम चॉइस बेस्ड क्रेडिट सिस्टम एंड दिस सिलेबस इज इम्प्लीमेंटेड फ्रॉम दिस जून 2020 ओके सो हियर देर इज टाइटल ऑफ ओल्ड पेपर बरेच विद्यार्थी कन्फ्यूज झाले होते की पेपर कुठला द्यायचा ऑनलाईन एक्झामिनेशनसाठी तर त्यांच्यासाठी मी पुन्हा एकदा ही गोष्ट सांगू इच्छितो की हा जो सिलेबस आहे हा ओल्ड सिलेबस आहे जून 2015 तर याच्यामध्ये बघा पेपर 9 आणि 13 हे फिजिकल केमिस्ट्रीचा होता पेपर 10 आणि 14 हा इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा होता पेपर 11 आणि 15 हा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा होता आणि पेपर 12 आणि 16 हा ॲनालिटिकल आणि इंडस्ट्रियल केमिस्ट्रीचा होता पण नवीन सिलेबसमध्ये काय केलेलं आहे बघा पेपर नंबर 9 आणि 13 त्याचा कोड आहे DSE E5 आणि DSE F5 हा इनऑर्गॅनिकचा आहे बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला फोन पण केले होते मेसेज केले होते की कोणता पेपर द्यायचा आहे तर ज्यांचा नवीन सिलेबस होता ते या पद्धतीनेच पेपर झालेले आहेत थोडा टाइमटेबलचा गोंधळ झाला होता ग्रुपवर जे टाइमटेबल टाकलं होतं ते जुन्या सिलेबसचं होतं पण नंतर तुम्हाला नवीन सिलेबसचं टाइमटेबल पण मिळालं परीक्षेच्या अगोदर त्यामुळे तुम्ही इझिली पेपर्स देऊ शकला तर पेपर 9 आणि 12 13 जो आहे हा इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा पेपर आहे हे लक्षात ठेवा त्याच्यानंतर पेपर 10 जो आहे पेपर 10 इट इज डी कोड किती आहे बघा DSE E6 पेपर 14 DSE F6 हा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीचा आहे ओके पेपर दिस 11 अँड 15 दिस आर फिजिकल केमिस्ट्री सो कीप इज दिस माइंड अँड पेपर 12 अँड 16 दिज आर ॲनालिटिकल पेपर दिस 12 इज फॉर ॲनालिटिकल अँड पेपर 16 दॅट इज फॉर इंडस्ट्रियल केमिस्ट्री ओके सो आय होप ऑल ऑफ यू हॅव अंडरस्टूड दी पेपर्स नाव इफ देअर विल बी अनदर ऑनलाईन एक्झाम फॉर द सेमिस्टर 6 ॲट द टाइम डोंट कन्फ्यूज जर समजा तुम्हाला सेमिस्टर 6 पण एक्झाम जर ऑनलाईन द्यावी लागली तर तुम्ही गोंधळून जाऊ नका ह्या पद्धतीनेच पेपर्स तुमचे होतील इनऑर्गॅनिक ऑर्गॅनिक फिजिकल अँड ॲनालिटिकल अँड इंडस्ट्रियल फॉर सेमिस्टर 6 ओके सो वॉट आर द एक्सपेक्टेड आउटकम्स एक्सपेक्टेड आउटकम्स मीन्स इफ यू हॅव स्टडीड वन टॉपिक देन हाऊ वॉट कॅन यू लर्न फ्रॉम दॅट टॉपिक म्हणजे एखादा तुम्ही टॉपिक स्टडी करताय तर त्यातलं तुम्ही काय त्या टॉपिकमधून तुम्हाला काय समजून घ्यायचं आहे तर आपल्याकडे बघा 5 टॉपिक आहेत पहिला टॉपिक आहे तो फेज इक्विलिब्रिया ओके दुसरा टॉपिक आहे तो थर्मोडायनामिक्स तिसरा टॉपिक आहे सॉलिड स्टेट केमिस्ट्री चौथा टॉपिक आहे केमिकल कायनेटिक्स आणि पाचवा टॉपिक आहे डिस्ट्रीब्युशन लॉ ओके तर पहिल्या टॉपिकमध्ये काय करणार आहे बघा आपण लर्निंग अँड अंडरस्टँडिंग ऑफ फेज रूल या टॉपिकमध्ये फेज रूल असणार आहे आणि तो फेज रूल म्हणजे काय त्याचं डेफिनेशन त्याचं मिनिंग समजून घेणार आहे त्याच्यानंतर लर्निंग ऑफ वन कॉम्पोनंट सिस्टीम टू कॉम्पोनंट सिस्टीम अँड 3 कॉम्पोनंट सिस्टीम बाय युझिंग व्हेरियस फेज डायग्राम्स म्हणजे फेज डायग्राम वापरून आपण बऱ्याचशा सिस्टीम्स स्टडी करणार आहे कोणाचा मायक्रोफोन जर ऑन असेल तर मायक्रोफोन म्यूट करा प्लीज दुसरा टॉपिक आहे थर्मोडायनॅमिक्स इन द सेकंड टॉपिक थर्मोडायनॅमिक्स विल गेट सम नॉलेज अबाउट द बेसिक कन्सेप्ट ऑफ थर्मोडायनॅमिक्स थर्मोडायनॅमिक्सचे ज्या बेसिक कन्सेप्ट काय आहेत त्याची थोडी माहिती आपल्याला मिळेल फ्री एनर्जी म्हणजे काय व्हॉट इज मीन बाय फ्री एनर्जी दॅट वी कॅन अंडरस्टँड वन ऑफ द इम्पॉर्टंट इक्वेशन फ्रॉम थर्मोडायनॅमिक्स दॅट इज गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन दॅट वी हॅव टू सी अँड इट ॲप्लिकेशन्स अँड प्रॉब्लेम्स रिलेटेड विथ इट हा टॉपिक थर्मोडायनॅमिक्स हा टॉपिक तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे बिकॉज इट कंटेन्स व्हेरियस डेरिवेशन्स याच्यामध्ये डेरिवेशन्स भरपूर आहेत 10 मार्काला 5 मार्काला याच्यामधले डेरिवेशन्स विचारले जातील आणि तुम्हाला ते इझिली लिहिता येतील याच्यामध्ये डिफिकल्ट असं काय नाही आहे थर्मोडायनॅमिक्समध्ये तुम्ही जर व्यवस्थित समजून घेऊन त्याचे प्रॅक्टिस करत राहिलात तर तुम्हाला ते इझी जाईल तो सेकंड टॉपिक इज अनदर इम्पॉर्टंट टॉपिक द थर्ड टॉपिक इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक बिकॉज इट विल ऑल्सो गिव यू मोर मार्क्स हा टॉपिकसुद्धा तुम्हाला खूप जास्त मार्क देऊ शकतो ह्याच्यामध्ये काय करायचं आहे बघा स्पेस सॉलिड स्टेटबद्दल आपल्याला थोडीफार माहिती आहेतच युनिट सेलमध्ये काय त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कन्सेप्ट शिकायचे आहेत
त्या म्हणजे स्पेस लॅटिस म्हणजे काय, लॅटिस साइट्स, लॅटिस प्लेन्स, युनिट सेल म्हणजे काय, त्याच्यानंतर तीन लॉज आहेत, लॉज ऑफ क्रिस्टलोग्राफी, ते लॉज आपल्याला बघायचे आहेत. त्याच्यानंतर वेस्ट इंडायसेस आणि मिलर इंडायसेस बघायचे आहेत. त्याच्यानंतर क्युबिक लॅटिस अँड टाईप्स ऑफ क्युबिक लॅटिस, प्लेन्स, फेसेस ऑफ सिम्पल क्युबिक, डिफ्रॅक्शन ऑफ एक्सरे. डिफ्रॅक्शन ऑफ एक्सरे हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे या टॉपिकमध्ये. डिफ्रॅक्शन ऑफ एक्सरेवरती क्वेश्चन असणारच आहे. त्याच्यामध्ये डेरिवेशन ऑफ ब्रॅग इक्वेशन, डेरिवेशन ऑफ ब्रॅग इक्वेशन हे आर्टिकल, हे डेरिवेशन तुम्हाला 101% तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. ओके, त्याच्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ क्रिस्टल स्ट्रक्चर बाय ब्रॅग मेथड, क्रिस्टल स्ट्रक्चर ऑफ NaCl अँड KCl, NaCl अँड KCl या दोन क्रिस्टलचा आपल्याला स्टडी करायचा आहे ऑन द बेसिस ऑफ ब्रॅग्स इक्वेशन. तर हा सुद्धा टॉपिक तुमचा इम्पॉर्टंट असणार आहे, तुम्हाला IMP मार्क करू शकताय. त्याच्यानंतर केमिकल कायनेटिक्स हा छोटा टॉपिक आहे, लहान टॉपिक आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला कायनेटिक्स शिकायचं आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा रिॲक्शन शिकायचे आहेत, सायमल्टेनियस रिॲक्शन्स लाईक अपोजिंग रिॲक्शन, साईड रिॲक्शन, कन्झिक्युटिव्ह रिॲक्शन, चेन रिॲक्शन अँड एक्सप्लोजिव्ह रिॲक्शन. आतापर्यंत बघा, आतापर्यंत आपण फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, सेकंड ऑर्डर रिॲक्शन फर्स्ट इयर सेकंडमध्ये शिकलेलं आहे. त्याच्यानंतर या टॉपिक केमिकल कायनेटिक्स या टॉपिकमध्ये वेगळ्या टाईपच्या रिॲक्शन्स आहेत, म्हणजे फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर, थर्ड ऑर्डर याच्यापेक्षा वेगळ्या रिॲक्शन्स आहेत, की ज्याच्यामध्ये अपोजिंग रिॲक्शन, साईड रिॲक्शन, कॉन्झिक्युटिव्ह रिॲक्शन आणि ह्या ज्या सगळ्या टाईपच्या रिॲक्शन्स आहेत, हा सायमल्टेनियस रिॲक्शन्स आहेत. म्हणजे A+B गिव्ह प्रोडक्ट, समजा ए आणि बी कंबाईन होऊन एखादा प्रोडक्ट देत असेल, तर ही जी मेन रिॲक्शन आहे, ह्या मेन रिॲक्शनच्या बाजूला दुसरी एक रिॲक्शन होत असते, त्याला आपण सायमल्टेनियस रिॲक्शन म्हणतो. तर ती पण आपल्याला या टॉपिकमध्ये शिकता येईल. सायमल्टेनियस रिॲक्शनचे टाईप कुठे कुठले आहेत ते आपण इथं सांगितलेले आहेत, अपोजिंग रिॲक्शन, साईड रिॲक्शन, कन्झिक्युटिव्ह रिॲक्शन, चेन रिॲक्शन. ओके, अँड द लास्ट टॉपिक इज डिस्ट्रीब्युशन लॉ. डिस्ट्रीब्युशन लॉ हा सुद्धा एक छोटा टॉपिक आहे पण महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये आपल्याला नॉलेज ऑफ डिस्ट्रीब्युशन लॉ, डिस्ट्रीब्युशन लॉ जो आहे त्याचा आपल्याला शिकायचा आहे. त्याच्यानंतर इट्स मॉडिफिकेशन, त्याच्यानंतर ॲप्लिकेशन्स ऑफ डिस्ट्रीब्युशन लॉ, प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन, डिटर्मिनेशन ऑफ सॉलिबिलिटी, डिस्ट्रीब्युशन इंडिकेटर्स अँड मॉलिक्युलर वेट. ओके, डिस्ट्रीब्युशन लॉ हा जो टॉपिक आहे हा लिक्विड सोल्युशनच्या संदर्भात असणार आहे. म्हणजे एक सोल्युशन दुसऱ्या सोल्युशनमध्ये मिक्स करतो आपण आणि त्याच्यानंतर त्याच्यानुसार त्याचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं, वन लेअर, टू लेअर, मल्टीलेअर. ओके, तर त्या सर्व गोष्टी आपण डिस्ट्रीब्युशन लॉ या टॉपिकमध्ये शिकायचे. त्याच्यानंतर आपण पहिला टॉपिक बघूया, पहिला टॉपिक डिटेल्समध्ये. ह्याच्यामध्ये इंट्रोडक्शन असणार आहे. ओके, इंट्रोडक्शनमध्ये बेसिक माहिती आपल्याला पाहायला मिळते या टॉपिकबद्दल. त्याच्यानंतर दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे गिब्स फेज रूल. गिब्स फेज रूल हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. याच्यामध्ये त्याचं डेफिनेशन, इक्वेशन दिलेलं असणार आहे. त्याच्यानंतर फेज डायग्रॅम, ट्रू अँड मेटास्टेबल इक्विलिब्रिया. ओके, तर फेज डायग्रॅम जी असते ती, त्याची माहिती तुम्हाला या पॉईंटमध्ये दिली जाईल, या पॉईंटमध्ये फेज डायग्रॅम अँड ट्रू आणि मेटास्टेबल इक्विलिब्रियम काय आहे ते तुम्हाला या पॉईंटमध्ये. आता हा टॉपिक तीन पार्टमध्ये डिवाईड केला, एक म्हणजे वन कंपोनंट सिस्टीम, दुसरी म्हणजे टू कंपोनंट सिस्टीम आणि तिसरा पार्ट म्हणजे थ्री कंपोनंट सिस्टीम. ह्याच्यामध्ये बरेचसे सिस्टीम आहेत. वन कंपोनंट सिस्टीममध्ये वॉटर सिस्टीम आहे. आता वॉटर सिस्टीम, वॉटरमध्ये कंपोनंट एकच आहे, वॉटर हा. ओके, ह्याच्यामध्ये आपण बघा आपल्याला तीन स्टेट्स पाहायला मिळतात, एक सॉलिड, लिक्विड आणि गॅस. सॉलिड म्हणजे आईस, लिक्विड म्हणजे वॉटर, लिक्विड वॉटर अँड गॅस म्हणजे वेपर्स. तर ही वन कंपोनंट सिस्टीम आहे पण याचे फेजेस किती आहेत, तीन फेजेस आहेत. तसंच सल्फर संदर्भात आहे. याच्यामध्ये पण बरेच मोनोक्लोनिक सल्फर, रोम्बिक सल्फर हे आपल्याला पाहायला मिळतं. ओके, टू कंपोनंट सिस्टीममध्ये बघा, याच्यामध्ये तीन टाईपच्या सिस्टीम आहेत, इटेक्टिक सिस्टीम, फ्रीजिंग मिक्सचर. ओके, अँड फॉर्मेशन ऑफ कंपाऊंड विथ कॉन्क्रीन मेल्टिंग पॉईंट. आता टू कंपोनंट सिस्टीम का, याच्यामध्ये दोन कंपोनंट आहेत, एक सिल्वर आहे आणि एक लेड आहे. ओके, सो दिस इज सिल्वर लेड सिस्टीम. याच्यामध्ये पोटॅशियम आयोडाईड अँड वॉटर, टू कंपोनंट सिस्टीम. FeCl3NH2, टू कंपोनंट सिस्टीम. अँड द लास्ट इज थ्री कंपोनंट सिस्टीम, दॅट इज फॉर सॉलिड लिक्विड सिस्टीम. याच्यामध्ये बघा, ॲसिडिक ॲसिड, क्लोरोफॉर्म आणि वॉटर हे तीन कंपोनंट असलेली सिस्टीम आपल्याला शिकायची आहे. ओके, त्याच्यानंतर सेकंड टॉपिक आहे जो आपला येतो, थर्मोडायनॅमिक्स. थर्मोडायनॅमिक्स हा महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यामध्ये आपल्याला इंट्रोडक्शन पाहायला लागेल. इंट्रोडक्शनमध्ये आपल्याला बेसिक टर्म्स आपल्याला पाहायला मिळतील. त्याच्यानंतर महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे फ्री एनर्जी. फ्री एनर्जी ज्याला आपण G नोटेशन देतो. ओके, फ्री एनर्जी दोन टाईपची आहे, गिब्स फंक्शन आणि
हेल्महोल्ट्ज फंक्शन, गिब्स फंक्शन ने जी ने डिटरमाइन केला रिप्रेझेंट केला जातो आणि हेल्महोल्ट्ज फंक्शन ने ए ने रिप्रेझेंट केला जातो. आणि त्याच्यानंतर क्रायटेरिया फॉर थर्मोडायनामिक इक्विलिब्रियम अँड स्पॉन्टेनिटी, स्पॉन्टेनिटी आणि थर्मोडायनामिक इक्विलिब्रियमसाठी कोणता क्रायटेरिया आहे ते आपल्याला शिकायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला एक गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन बघायचं आहे की जे काय करतं आपल्याला रिलेशन देतं डेल्टा जी अँड डेल्टा एच मधलं. ओके, म्हणजे फ्री एनर्जी चेंज आणि एन्थाल्पी चेंज याच्यामधलं आपल्याला रिलेशन देतं ते म्हणजे गिब्स हेल्महोल्ट्ज इक्वेशन. हे आपल्याला इक्वेशन स्टडी करायचं आहे. त्याच्यानंतर फेज इक्विलिब्रियम बघायचा थर्मोडायनामिक्स, त्याच्यामध्ये क्लॅपेरॉन क्लासेस इक्वेशन अँड इज अप्लिकेशन. क्लॅपेरॉन क्लासेस इक्वेशन हे खूप महत्त्वाचं आहे. आय मार्क हिअर दॅट इज दिस इज आय एम टी. ओके, सो दिस इज अनदर इम्पॉर्टंट डेरिवेशन. देन थर्मोडायनामिक डेरिवेशन ऑफ लॉ ऑफ, आपण लॉ ऑफ मास सेक्शन 11th 12th बघितलेला आहे. ओके, पण तो कसा डिराईव केला त्याचं डेरिवेशन आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि त्याच्यानंतर ऑन द बेसिस ऑफ दिस लॉ ऑफ मास सेक्शन वी हॅव टू डेरिवेशन्स, व्हॅन्ट ऑफ आयसोथर्म आणि व्हॅन्ट ऑफ आयसोकोर. म्हणजे ज्यावेळी आपण हा डिराईव करणार आहे तर याच्या बेसिसवरती आपण आणखी दोन मोठी डेरिवेशन्स बघणार आहे, ती म्हणजे व्हॅन्ट ऑफ आयसोथर्म आणि व्हॅन्ट ऑफ आयसोकोर. त्याच्यानंतर दोन कन्सेप्ट आहेत, नवीन कन्सेप्ट फ्रिगॅसिटी अँड ॲक्टिव्हिटी कन्सेप्ट, ह्या पण खूप सोप्या कन्सेप्ट आहेत. त्याच्यानंतर पार्शियल मोलार क्वांटिटीज, पार्शियल मोलार व्हॉल्यूम, कन्सेप्ट ऑफ केमिकल पोटेन्शियल, गिब्स ड्यूहम इक्वेशन, हे सगळे पार्ट्स आहेत. आणि सगळ्यात शेवटी या टॉपिकवरती न्यूमेरिकल प्रॉब्लेम्स आहेत. ओके, सो दिस टॉपिक इज ऑल्सो तुम्ही पाहू शकता आहे तर 9 lectures टॉपिक आहे, त्यामुळं याच्यावरती जास्त क्वेश्चन्स विचारले जाऊ शकतात. द नेक्स्ट टॉपिक इज युनिट 3 दॅट इज सॉलिड स्टेट. ओके, सॉलिड स्टेट केमिस्ट्री, याच्यामध्ये बघा इंट्रोडक्शनमध्ये आपण स्पेस लॅटिस, लॅटिस साईड्स, लॅटिस प्लेन्स, युनिट सेल यांचे डेफिनेशन आणि रिप्रेझेंटेशन बघणार आहे. त्याच्यानंतर लॉज ऑफ क्रिस्टलोग्राफी, मी सांगितलं होतं की 3 laws असणार आहेत, लॉ ऑफ कॉन्स्टन्सी ऑफ इंटरफेशनल अँगल्स, लॉ ऑफ रॅशनल इंडेसेस, लॉ ऑफ सिमेट्री, हे 3 laws आपल्याला पाहायचे आहेत. त्याच्यानंतर वेस्ट इंडायसेस आणि मिलर इंडायसेस हे पाहायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर क्युबिक लॅटिस, टाईप्स ऑफ क्युबिक लॅटिस म्हणजे FCC, BC, बॉडी सेंटर्ड क्युबिक, फेस सेंटर्ड क्युबिक, या टाईपचे क्युबिक लॅटिस पाहायचे आहेत. त्याच्यानंतर लॅटिस प्लेन्स, फेसिस ऑफ सिम्पल क्युबिक सिस्टीम, आणि त्याच्यानंतर स्पेसिंग्स ऑफ लॅटिस प्लेन, म्हणजे दोन लॅटिस प्लेन, हे दोन प्लेन झाली ह्याच्यामधलं जे स्पेसिंग आहे त्याला आपण डिनोट करतो. ते पाहायचं आहे. त्याच्यानंतर एक्सरे डिप्रेशन बघायचं आहे, आणि त्याच्यामध्ये डेरिवेशन ऑफ ब्रॅग इक्वेशन, हे डेरिवेशन ऑफ ब्रॅग इक्वेशन इट इज मोस्ट IMP डेरिवेशन फ्रॉम दिस टॉपिक. मोस्ट म्हणजे याच्यावरती क्वेश्चन 100% विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ क्रिस्टल स्ट्रक्चर बाय ब्रॅग मेथड, म्हणजे समजा तुम्ही एखादा लॅबोरेटरीमध्ये क्रिस्टल स्ट्रक्चर, एखाद्या कंपाऊंडर क्रिस्टल बनवला, तर त्याचं डिटर्मिनेशन त्या क्रिस्टलचं, म्हणजे त्याचे प्लेन्स कुठले आहेत, लॅटिस प्लेन्स कुठले आहेत, त्याचे पॅरामीटर्स काय आहेत, हे आपल्याला कुठल्या मेथडनं पाहता येतं, ब्रॅग मेथड, त्याचा आपण थेरॉटिकल बॅकग्राऊंड इथं बघणार. आणि त्याच्यानंतर शेवटी आपल्याला दोन क्रिस्टल स्ट्रक्चर स्टडी करायचे आहेत, NaCl क्रिस्टल स्ट्रक्चर आणि KCl क्रिस्टल स्ट्रक्चर स्टडी करायचं आहे. ओके, सो ऑन द बेसिस ऑफ ब्रॅग, आणि त्याच्यानंतर आपल्याला न्युमेरिकल्स प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करायचे आहेत. त्याच्यानंतर केमिकल कायनेटिक्स हा छोटा टॉपिक आहे, तुम्ही इथं लेक्चर बघू शकताय, 6 lectures आहेत, 6 lectureचा टॉपिक आहे, छोटा आहे. याच्यामध्ये त्याचे इंट्रोडक्शन दिलेलं आहे. मी मगाशी सांगितलं की तसं A+B गिव्ज प्रोडक्ट देतो, तर ही तुमची काय झाली मेन रिॲक्शन, पण ह्या मेन रिॲक्शन बरोबर एक दुसरी रिॲक्शन पण असते, त्याला आपण सायमल्टेनियस रिॲक्शन म्हणतो, सायमल्टेनियस रिॲक्शन. तर त्या सायमल्टेनियस रिॲक्शन आपल्याला स्टडी करायचे आहे. त्याच्यामध्ये कुठले आहेत बघा, अपोजिंग रिॲक्शन, साईड रिॲक्शन, कॉन्झिक्युटिव्ह रिॲक्शन, चेन रिॲक्शन, एक्सप्लोजिव्ह रिॲक्शन, तर ह्या सगळ्या टाईपच्या रिॲक्शन्स आपल्याला इथं शिकायचे आहे. त्याच्यामध्ये काही डेरिवेशन्स असतील, काहीमध्ये डेरिवेशन्स नसतील. ओके, त्याच्यानंतर शेवटचा टॉपिक आहे तो म्हणजे डिस्ट्रीब्युशन लॉ. याच्यामध्ये आपल्याला इंट्रोडक्शनमध्ये काय काय बघायचं, बघा सॉल्यूट म्हणजे काय, सॉल्व्हंट म्हणजे काय, सोल्युशन म्हणजे काय. सॉल्यूट आणि सॉल्व्हंट आपण ज्यावेळी मिक्स करून त्यावेळी आपल्याला काय मिळतं, सोल्युशन मिळतं. मग मिसिबल आहे का इमिसिबल आहे, मिसिबल म्हणजे काय, इमिसिबल म्हणजे काय, व्हॉट इज माय इमिसिबल लिक्विड्स, दॅट वी हॅव टू सी. देन आफ्टर सम इंट्रोडक्टरी पार्ट वी आर गोइंग टू सी द इम्पॉर्टंट लॉ, दॅट इज नर्स डिस्ट्रीब्युशन लॉ ऑफ सॉल्यूट अँड सॉल्व्हंट अँड इट्स लिमिटेशन्स. देन मॉडिफिकेशन ऑफ डिस्ट्रीब्युशन लॉ विथ रिस्पेक्ट टू चेंज इन मॉलिक्युलर स्टेट ऑफ सॉल्यूट, अँड देन अप्लिकेशन्स ऑफ डिस्ट्रीब्युशन लॉ. अप्लिकेशन आपण कुठं कुठं बघणार आहे बघा, प्रोसेस ऑफ एक्स्ट्रॅक्शन, एक्स्ट्रॅक्शन आपल्याला समजा दोन सोल्युशनमधून एका सोल्युशनचं एक्स्ट्रॅक्शन करायचं आहे, तर त्यावेळी आपल्याला काय करावं लागतं, त्याचं डेरिवेशन इथं आपल्याला पाहायचं आहे. त्याच्यानंतर डिटर्मिनेशन ऑफ सॉल्युबिलिटी ऑफ सॉल्यूट इन पर्टिक्युलर सॉल्व्हंट, डिस्ट्रीब्युशन इंडिकेटर्स,
एंड डिटर्मिनेशन ऑफ मॉलिकुलर वेट ऑफ सॉल्यूट इन डिफरेंट सॉल्वेंट्स एंड लास्टली वी हैव टू सी दी न्यूमेरिकल प्रॉब्लम्स. ओके सो दिस इज अबाउट द डिस्ट्रीब्यूशन लॉ. दिस इज अनदर सिंपल टॉपिक हैविंग सिक्स लेक्चर्स. ओके तर आपल्याकडे टोटल पाच टॉपिक आहेत आणि पाचमध्ये सगळेच्या सगळे टॉपिक आपले इम्पॉर्टंट आहेत, पण त्यामध्ये पण कुठल्या टॉपिकला जास्त फोकस करायचं हे तुम्हाला मी एक्सप्लेन केलेलं आहे. केमिकल कायनेटिक्स हा छोटा टॉपिक आहे, त्याचे लेक्चर्स कमी आहेत, पण या टॉपिकमध्ये तुम्हाला 100% चांगले क्वेश्चन्स मिळतील एक्झाममध्ये. आणि थर्मोडायनॅमिक्स हा पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे, फेज इक्विलिब्रिया हा पण इम्पॉर्टंट टॉपिक आहे. नाव इफ वी गो बॅक, माझ्याकडे जे टॉपिक अलॉट केलेले आहेत सिलेबसमध्ये ते हे मी आय एम गोईंग टू टेक दिस, इथं मी माझं नाव पी आर के, दिस वन आय विल टेक पी आर के, दिस वन आय विल टेक अँड केमिकल कायनेटिक्स दिस वन आय विल टेक. सो आय विल टेक दि थ्री टॉपिक्स, केमिकल कायनेटिक्स, सॉलिड स्टेट केमिस्ट्री अँड थर्मोडायनॅमिक्स अँड द रिमेनिंग टू टॉपिक्स फेज इक्विलिब्रिया अँड डिस्ट्रीब्यूशन लॉ. दिस टॉपिक विल बी टेकन बाय मॅडम. ओके सो दिस थ्री टॉपिक्स आर अलॉटेड टू मी अकॉर्डिंग टू दिस सिलेबस. ओके सो लेट्स सी विच फ्रॉम विच टॉपिक वी आर गोइंग टू स्टार्ट इन नेक्स्ट लेक्चर. विल स्टार्ट एनी वन ऑफ दिस थ्री टॉपिक्स, 1, 2, 3. ओके सो आय होप ऑल ऑफ यू हॅव अंडरस्टूड द डिटेल्ड सिलेबस. इफ यू सी हियर देर आर 37 लेक्चर्स टोटल फॉर द सेमेस्टर. सो इफ द लेक्चर्स आर 9, सो यू कॅन डिवाइड you will get the percentage that much number of questions asked on this topic. Okay, so this is all about